पिटकुल्यानो किती चालला मामा आमका एक कहाणी सांग. कहाणी कसली कहाणी सांगू मांजराची कहाणी सांग. ना कोल्याची ना नशिबाची. गावात काव काव कर नाकात. हांव तुमका कावळ्याची कहाणी सांगता. कावळ्याच्या शाळेत असले कावळे कावळे काळे काळे. कावळ्याच्या शाळेत असले कावळे कावळे काळे काळे. आणि माथ्याचे असले त्यांच्या सगळ्या पाचवे पाचवे ताळे. कावळ्याच्या शाळेत काव काव काव. शाळेत कावळीने काळी बाई म्हणून आली. कावळ्याच्या शाळेत कावळीने काळी बाई म्हणून आली. कावळ्याने तिका पोवाळ करून मोगान गाय उकारली. कावळ्याच्या शाळेत कावळीने काळी बाई म्हणून आली. कावळ्याने तिका पोवाळ करून मोगान गाय उकारली. कावळ्याच्या शाळेत काव काव काव. कावळो शिकता आ इ ई मोठ्यान शिकयता बाई. कावळो शिकता आ इ. कावळो शिकता आ इ मोठ्यान शिकयता बाई. इतल्यान एका कावळ्यान दुसऱ्याक बळया लायली शाई. कावळ्याच्या शाळेत काव काव काव. आणि अकस्मात थुल्लानी वारो पालो हुबूक लागलो. सळसळ करून शाळा कावळ्याची वारो हालूंक लागलो. कावळ्याच्या शाळेत कावळ्याची बाबा पियोन झाली गुळी. पळय पळयता कावळीन बाई थंयच्यान काढली नळी. गळूक लागली. अरे गळूक लागली सगळी शाळा भिजून गेले कावळे. म्हणूक लागले धावून दूर आम्ही झाले सावळे.